माजी आमदार रघुनाथराव कदम यांना बोरगावमध्ये आदरांजली. निपाणी येथील माजी आमदार रघुनाथ कदम यांचा 6वा स्मृतिदिन बोरगाव येथील पट्टण पंचायत कार्यालयात झाला. त्यावेळी दिवंगत आमदार रघुनाथराव कदम यांच्या आठवणींना उजाळा देण्यात आला. प्रारंभी बोरगाव पिकेपेसचे अध्यक्ष उत्तम पाटील यांच्या हस्ते रघुनाथ कदम यांच्या प्रतिमेचे पूजन झाले. यावेळी उत्तम पाटील म्हणाले, निपाणी मतदारसंघात माजी आमदार रघुनाथ कदम यांनी काँग्रेस कार्यकर्त्यांच्या जडणघडणीत दिलेले योगदान अत्यंत महत्वाचे आहे. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आता काँग्रेस पक्षाची वाटचाल सुरू आहे. त्यांनी निपाणी मतदारसंघात केलेले कार्य अविस्मरणीय आहे. त्यांच्या मार्गदर्शक तत्वानुसार या पक्षाची वाटचाल सुरू आहे. त्यांनी निपाणी मतदारसंघात केलेले कार्य अविस्मरणीय अशीच आहे. त्यांच्या तत्वानुसार या पक्षाची वाटचाल सुरू असून रघुनाथ राजे कदम यांच्या सहकार्याने हा पक्षाचा वाढीस लागत आहे. या पुढील काळात पक्षासाठी तळागाळापर्यंत कार्यरत राहणार असल्याचे सांगितले. खऱ्या अर्थानं ज्यांनी काँग्रेसला आणि आम्हा सर्वांना एक निपाणी भागामध्ये ज्यांनी खऱ्या अर्थाने एक उभारी दिली, ते आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय रघुनाथ दादा कदम हे सगळ्यांनाच एक मार्गदर्शक म्हणून या ठिकाणी आम्हाला त्यांनी नेहमीच मार्गदर्शन करत राहिले. आज खऱ्या अर्थानं त्यांच्या पाठीमागं आम्हाला काम करत असताना नेहमीच त्यांचा आशीर्वाद, त्यांची ऊर्जा आमच्या पाठीमागं आहे. आणि त्या ऊर्जा आणि त्या पाठिंब्यावरच आम्ही या ठिकाणी आज सक्रिय काँग्रेसमध्ये काम करत आहोत. खऱ्या अर्थानं त्यांचं नेहमीच आम्हाला उणीव या ठिकाणी भासणार. ही उणीव आम्ही खऱ्या अर्थानं एक त्यांची उभारी म्हणून आज निपाणी भागात आम्ही असून दे, काकासाहेब पाटील असून देत, आमचे नेते वीरकुमार पाटील असून देत, सगळेच जी त्यांनी असे नेते तयार करून गेले त्यांच्या मागं की खंबीरपणानं मतदारसंघ असून दे अथवा तालुक्यामध्ये काँग्रेस नेहमीच एक ह्याच्यानं राहिली. त्यामुळं आज आम्ही त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो. यावेळी बोरगाव पिकेपेसचे अध्यक्ष उत्तम पाटील, नगराध्यक्ष, नगरसेवक अभय मगदूम, अण्णा पाटील, शिवानंद राजमाने, फारुक मुजावर, राजू मगदूम, शिवानंद राजमाने, वसंत महाजन, मारुती निकम, बीटी वठारे, अशोक माळी, सुरेखा घाळे, बाळू सातपुते, अनिल गुरव, अण्णासो ढोंगे, दिगंबर कांबळे, मुसा अफराज, राजेंद्र पाटील, अश्विन मानवी, शिशिर सातपुते, परवेज अपराज, उल्हास निकम, राजू गजरे, अभय करोले, मनोज पाटील, तुळसीदास वसवाडे, श्रीकांत वसवाडे, रमेश वासकर, बी के महाजन, पोपट पाटील, प्रेम बंकापुरे, अब्दुल शेख यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.